रिलॅक्स एकदम बरोबर रिलॅक्स होतो ना. श्वास रिलॅक्स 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 दिलं एकदम बरोबर दिलं तुमचं नाव काय? ज्योती पाटील, भेंडवळ. भेंडवळ. तुम्हाला काय तकलीफ होती? मला मायग्रेनचा त्रास होता, मानेमध्ये गॅप पण होता. बरं. हां, पाठीचा त्रास होता खूप, बरं. कमरेचा, आणि आणखी पायाचा त्रास होता. बरं. तर आता काय तुम्हाला फरक वाटून राहिला आहे का? परत म्हणजे 2 वेळेस केला तर 80% मला फरक वाटून राहिला. का या ट्रीटमेंटपासून खुश आहात तुम्ही? हो हो. ओके बोला.